काय करायला पाहिजे? अजून एक दिवस वाढवायला. एक दिवस वाढवायला? अजून 5 मिनिटांना झाल्यावर वाढवायची. मस्त आहे, प्रॉपर्टी मोठी एकदम आणि एक चेंजसाठी चांगलं आहे. 1 डे स्टेसाठी 2 डे स्टेसाठी भरपूर चांगलं आहे. चला ते बघा कसे एन्जॉय करतात. फुकट जोडदार. आम्ही आलेलो आहे फिरायला. कुठे ते बघा कुठे. बघा इथे आल्यावरती पहिली चेक इन प्रोसिजर करायला लागेल. कोण कोण आलं, सर्वांची आयडी, सर्वांचं नाव बिव लिहायला लागतं. चला हे एंट्रन्स आहे आणि इथे परत पुढे जाऊन आपल्याला कार पार्किंग आहे. ते झाडं बिडं आहेत बघा तिथे. कोणता नंबर? 114 आणि 115 म्हणजे हा आणि तो. चला बघूया आपण पहिला रूम बघूया. हा टेंट टाईप रूम आहे ना? हा टेंट सेम आहे दोन्ही. अरे वा मोठा आहे एकदम. ओके चावी ते लावलेली तिकडे एक आणि हा दुसरा एक. 114. ओके चला आमचे रूम्स बघा इथे आहेत पण गाडी पार्किंग पुढे आहे ना. तुम्ही थांबा मी आलो. चला तुम्ही 115 मध्ये जावा. सर्वजणांनी 115 मध्ये जावा आणि 114 मध्ये आम्ही जाणार आहे. फुलजा सिम इथे फुलजा सिम बोला. जय हनुमान आम्हाला आलेला आहे. फुलजा सिम चपलं काढा बाहेर. तुमचं स्वागत आहे आपल्या टेंट रूम मध्ये. चला वा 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 मस्त. बहुत प्रेशियस मस्त आहे. येस चला आतमध्ये या. चल गाजल या आतमध्ये ठेव तात्पुरती, नंतर आपण दुसरा घेऊया. ये मस्त आहे. वॉशरूम बघूया आपण. येस अरे बापरे, दोन जण आंघोळ करायला एकत्र. क्या बात आहे. मस्त ना एकदम स्पेशियस मोठा एकदम. चल हे बंद करा. आणि AC आहे प्रॉपर. दरवाजा बंद करा. ते साक्षात अंबरनाथ बदलापूर. मी माझ्या घरी मस्त एकदम डिझाईन प्रॉपर एकदम मेंटेन केलेलं आहे. म्हणजे सिस्टम पण मस्त आणि कलर हे मस्त लावलं. अरे बाई झोपले वाटतं. आता जर झोपला तर तिथे वडे जे बनतात आहेत ते वडे मिळणार नाही. मग दोघं जण आंघोळ करा, 3 जण तुम्ही एकत्र सेलिब्रेट. काय करायला पाहिजे? अजून एक दिवस वाढवायला. एक दिवस वाढवायला? अजून 5 मिनिटांना झाल्यावर वाढवायची. गादी नरम आहे. काय आहे मग? हे बघा इकडे काय आहे बघा. तुम्ही हे नाही बघितलं तो आई? हे नाही बघितलं तुम्ही इकडे? मस्त ना. मी बघितलं. हो वाव छान भारी एकदम. मी घरी किती पाहिजे आंघोळ. त्याच्या आई हसायला लागले. सच्ची अच्छा आहे. मस्त आहे. गोव्याला अशीच आहेत ना. येस हो. नाही कट होणार ते. पण हे भरपूर सिस्टम चांगली. इथे लॅपटॉप ठेवायला चांगलं आहे. इथे हे आहे मस्त. इथे काहीतरी हे बॅग बिग ठेवायला पण आहे. इथे तुम्हाला मेकअप करायला बघा मस्त एकदम. यो वाव. हा एक रूम आहे. तसाच आपला बाजूचा पण रूम आहे. आम्ही 8 माणसं आहे टोटल. येणार आहेत भरपूर. आता इथे 2 झोपू शकतात. आणि ते काय बोलले माहिती आहे, याला सोफा कम बेड करून देणार. मग ह्याच्यावर पण झोपू शकतात असं. हां येस. तर भरपूर छान वाटतंय. एक वाईब चांगली इकडे मस्त. चला चांगल्या ठिकाणी चूज केलेला एकदम मस्त. भरपूर छान आहे. आणि मेन म्हणजे स्पेशियस आहे. मोठा आहे. असा छोटा नाही वाटत आहे. गाडीमध्ये बसून जमलेले आहेत. काजलबाई आवडला ना? मला तर आवडला बाबा. येस सर्वांनाच आवडला. येस. चला
आता जाऊया का बाहेर जरा? जाऊया. चला जरा नाश्ता करायला. आई जाऊया का जरा पेट पूजा करायला? मॅडम येऊ दे. ते आपले लेडीज येतील तोपर्यंत आपण जरा बाहेर बघूया. बाहेर मस्त वाटतं. वाव किती टेंट्स आहेत त्यांच्याकडे. समोर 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 भरपूर आहेत. वाव मस्त. आणि आम्हाला ना 1.5 तास लागला. 1.5 तास इथे यायला. पोचलो म्हणा आम्ही. हॅलो. पोचलो आम्ही. आणि इथे सुद्धा कीटॅक सिस्टम आहे बघा. एकदम छान. येस व्हेरी नाईस व्हेरी नाईस. चला आता जाऊया आपण. हा, जाऊया. ओय तुमचा बघितला आमचा बघितला की नाही तुम्ही रूम? आमचा 5 स्टार रूम आहे. आमचा डिलक्स आहे. 2 मिनिटं बघता का डिलक्स रूम आमचं? चपला बाहेरून बघा. पण तुम्हाला इथे शिफ्ट व्हायचं तरी होऊ शकता तुम्ही. आता जो ठरलाय तो ठरलाय. का नाही रे, तुम दोनों का एकच आहे ना. काय काय ऐसा कुछ नहीं है. सेम रूम है. सेम है. क्या नाही, सेम सेम आहे ना? असं थोडी भेदभाव करणार आहे आम्ही तुमच्या बरोबर. सेम सेम आहे, सेम आहे. चलो पैसा एक रहेगा तो सेम ही रहेगा. पण हा आहे आता इकडचा पण किटॅक करूया. उगा त्यांचं लाईट बिल कशाला पाहिजे आपल्याला. मस्त रूम आहे. इकडे ऑरेंज बिरेंज सर्व आहे तसंच आहे. आणि हे किटॅग मी आता काजलच्या हवेला करतोय. किटॅग हरवला की 2000 रुपये फाईन आहे. 1 किटॅगवर. 2 किटॅगचे 4000 रुपये द्यायचे तुला. चला आता आम्ही फ्रेश होऊन कुठे चाललो आहे काजल? हाय टी म्हणतात त्याला. आपला 114 115 आपल्याला दिलं आहे. 116 117 एवढे सर्व आहे. पुढे जाऊन राईड घ्यायचा आपल्याला. पुढे जाऊन राईट. ओके मम्मी. कार पार्किंग इकडे बघा. आपली कार इकडे लावली आहे. आणि आज बघा मस्त पुसून बिसून गाडी आणली मी. आज कशी गाडी लाल लाल वाटे ना मस्त. नवीन झाली की नाही? येस. चला इकडे चला एंट्रीला. चला जेवण ठेवलं तिकडे. चला पटापट. येस बसा. 4 कॉफी 1 चहा. हां बसा बसा. येस बसा. इथे यायला काही त्रास झाला तुम्हाला? नाही ना? गाडी किती 1.5 तासात आली आपल्याकडनं. आणि तुमच्या अंबरनाथपासून गाडी 1 तासात आली. म्हणजे अंबरनाथपासून 1 तास आहे. नेरल भिवपुरीच्या मध्ये आहे हे लोकेशन. हॉटेलचं नाव 7 स्टार हिल रिसॉर्ट काय ते आहे ना? व्यवस्थित आहे ना? म्हणजे फॅमिली. काहीच नाही. आपण कितीही तास रत्नागिरीतून मुंबईला आलो. हां हे कायच नाही म्हणजे ते नाही. 1.5 तास. हां म्हणजे प्रवास काय नाही आहे. हां. पण रिसॉर्ट. भारी. हां हे त्यांचं आता हायटीसाठी बसलो आहे. पुदिन्याची चटणी आहे भजी बरोबर. पुदिन्याची चटणी हां व्यवस्थित आहे ना? एकदम तिखट एकदम बिकट नाही. मस्त. अजिबात नाही. दिसायला हिरवाय पण व्यवस्थित आहे नाही. भजी पण ते म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं 1 प्लेट खायला ती. पण 1 प्लेट आधी संपायला आली ती पूर्ण सर्वांमध्ये. आता 4 प्लेट. फोटोग्राफर आम्ही सेपरेटली आणलेले आहेत. येस बघा आपलं पण होमस्टे आहे. पण आपण पण कधीतरी बाहेर फिरलं पाहिजे ना. ॲक्च्युली ही एक्झाम पिरियड आहे आणि जास्त बुकिंग्स होत नाही आहे. मला वाटतं म्हणून इथे पण जरा कमी आहेत. बरोबर आहे ना? येस एक्झाम पिरियड आहेत ना. म्हणून हे आमच्यासारखे जे फ्री असतात ते येऊ शकतात. आपली का आता एक्झाम नाही. आपली एक्झाम झालेली आहे आता. चला कॉफी आलेली आहे. आज काजल तर काय बार्बी दिसते. बार्बीची झोप नाही झाली की कसं होते बार्बी. मला पण दे आईला पण दे आपल्या चौघांना. मम्मी तुझी चहा आहे ना? चहा कॉफी भजी अनलिमिटेड आहे. आम्ही चटणी पण भरपूर सुंदर आहे. चटणी सर्व खाल्ली ना. अजून पण 2 चमचा चटणी दिली तरी खाईल मी. आणि भजी आम्ही अजून मागवलेली आहे. छान आहे. भजी अजून मागवली आम्ही आहे ना. कॉफी बघा भरून. चहा येते मी तुझी. चहा देतील. थांब चहा पी. परत कॉफी आहे. काजल तुला नको कॉफी? चहा पिते. एक्स्ट्रा भजी परत. चला कॉफी पितोय भजी खातोय. आता आपण घेतलं टेंट रूम. आता ह्यांच्याकडे कपल रूम आहेत. कपलचे रूम आहे. ह्यांच्याकडे डॉर्मेंटरी आहे. ते सर्व पण बघूया ना. ते बोललो मी त्यांच्याशी बोललो. म्हणजे तुम्हाला पण दाखवता येईल आणि आम्हाला पण बघता येईल इकडे. आणि काय चार्जेस आहे ते पण आम्ही तुम्हाला शेअर करू सर्व. मग आता कॉफीमध्ये बुडवू का काय करू? चटणी आणतायत. चटणी पण आम्ही मागवली. एवढीच या तुम्ही पण पियायला या आमच्यासोबत या. चला उठा. मला हे राहू दे.
काजलला अजून लक्षात नाही आला गाणं आहे म्हणून, तर नाचायला लागली असते. हे बघा यांचं गार्डन सुद्धा आहे इकडे. इथे भिवपुरी रोड जवळ आहे ना, भिवपुरी रोड. भिवपुरी रोडनी पण तुम्ही येऊ शकता. चांगले कपडे घातले की 120 फुकट सोडणार. कॅन्सल कॅन्सल. वा वा वा. आता ही जागा बघा केवढी मोठी आहे गार्डनची. आमचा बंगलाच एवढ्या गार्डनमध्येच आहे फक्त. चला आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला कपल रूम दाखवा. हा कपल रूम ना, मोठा आहे भरपूर. हा टेंट रूम कपल रूम ना, इथे बसायला. इथे हां म्हणजे हे समजलं यूज झालेला रूम आहे, तर आपल्याला सॅम्पल म्हणून दाखवलं. हे तिसरा माणूस झोपू शकतो, 2 पण झोपतात, म्हणजे 4 पण झोपू शकतात. अरे वा. आणि इथे आतमध्ये असं हे सर्व, पण तो आमचा आहे तो जरा मोठा आहे, मोठा डिलक्स टाईप आहे तो जरा. ओके. आणि ह्याला आंघोळीचं पण तसंच आहे. ते तर आमचं आंघोळीचंच एवढं मोठं आहे तिकडे ना. हा आपलं कपल रूम. ओके. हे बघा मी 2 माणसं असली ना, ते बारक्या ह्याच्यात त्यांना भास होतं. मग म्हणजे 2 जण कोणी येत असतील तर असं येऊ शकतात. व्हिडिओ बघितला की मग त्यांना समजेल की काय कॉन्सेप्ट आहे. मोठा आहे एकदम. आणि AC BC आहे सर्व, AC फॅन लाईट बीट सर्व आहे. मंदिर पण आहे यांचं. आपण प्रॉपर्टी टूर करायची ना सर्व, आयडिया येते. बरोबर आहे ना मम्मी. सर्व देवाचं मंदिर पण आहे. येस. आणि इथे बसायचं गार्डन जे तुम्हाला दाखवलं होतं, इथे पण सर्व कॉटेजेस आहेत त्यांचे, कॉटेजेस. हा त्यांचं इथे त्यांचं DJ, स्विमिंग पूल, नाश्त्याचा खाण्याचा इथे सर्व आहे. आणि इथून एंट्री करू. बघा हे सर्व एफर्ट्स. आता हे आमचं यूट्यूब चॅनल नसतं तर आम्ही नाही दाखवलं असतं. वाव. हे काय हो, कॉटेज. हे भरपूर मोठं आहे. त्या रूम सारखीच ना. छान आहे, छान आहे. AC आणि फुल मोठं एकदम. अरे वा. बाथरूम बघा. बाथरूम म्हणजे एक रूम झाला तो त्या साईडचा. सेम आहे, म्हणजे तो टेंट सिस्टम आपला. हा रूम कॉटेज असं म्हणतात त्याला. एकदम छान. आपला आहे ना टेंट आहे तिकडे. मला टेंटच हवं ॲक्च्युली, वेगळं काहीतरी राहायला. हे मला आवडलं. तिने छान बनवलं आहे, आयडियाने बनवलं आहे. हे बॅग बिग ठेवायला आहे ना. छान आहे. हे बघ बाथरूम बघ. तेवढाच बाथरूम त्या रूम सारखा मोठा. हो मोठा आहे ना. छान आहे. चला आता हां लाईट बंद करा. मग आता आम्हाला डॉर्मेटरी दाखवा. छान आहे ना. फक्त इकडे कोण आला की सांगा शुभांगी गिरचा व्हिडिओ बघून आलाय असं सांगा. येस. काय त्याला आवडलं. हे बाहेरचे लाईट्स पण यांनी व्यवस्थित मस्त लावले. आमचं नाव शुभांगी गिर आहे. तुम्ही पण बघा. चला प्रॉपर्टी टूर आम्ही करतोय. आरामात या. काय स्लिपरी विपरी वाटत नाही. ह्यानी माडांना बघ कलर कसं दिला मी बघितलंच काय. हा बघ ग्रीन कलर दिला ना ह्यानी. लाईट गोल गोल हे केलेत बघ. ते छान वाटतं ना. पण किती जाड आहेत ते माड बघ. विचारूया. आणि आता इथे हे डॉर्मेंटरी दाखवतात वाटतं आपल्याला. इथे स्विमिंग पूल आहे त्यांचं. सर्व गाणी लावले, DJ आहे. आणि इथे आपण आता नवीन रूम बघायला चाललेलो आहे. इथून जरा आरामात या. वाव. हे डॉर्मेंटरी आहे म्हणजे तसंच आहे, फक्त तुम्ही बेड लावले तिकडे. बरोबर आहे ना. 1 2 3 4 5 6 म्हणजे मुलं बॅचलर लोक येतात ना, ते इथे एन्जॉय करू शकतात आपल्याला. येस. 6 बेड लावले. 6 का 1 पण असा झोपायचा तर एक छोटा पण मध्ये झोपू शकतोय. येस. आणि ते बाथरूम सेम तसंच.
छान आहे छान आहे. छान आहे. म्हणजे छोटा बाबू जर असेल ना तर मध्ये झोपू शकतो. छान आहे. थँक्यू. काय हो तुमचं नाव? थँक्यू. हे किती वर्ष झाली? 12 वर्ष झाली. आणि आम्ही एवढं लेट आलो. तेव्हा आपल्याला माहिती नाही होतं आपण बरं. late आलो. येस. थँक्यू थँक्यू. चला आता आपण एन्जॉय करूया. स्विमिंग पूल पण मोठं आहे एकदम. आता जायचं का तुम्हाला? आता जायचं स्विमिंग पूलमध्ये? नको ना, आता नको. उद्या जाऊया. उद्या ते आपले माणसं येऊ दे. उद्या जाऊया. उद्या हा. मस्त आहे. प्रॉपर्टी मोठी आहे एकदम. आणि एक चेंजसाठी चांगलं आहे. 1 डे स्टेसाठी 2 डे स्टेसाठी भरपूर चांगलं आहे. भरपूर चांगलं आहे. चला ते बघा कसे एन्जॉय करतात. नाही, ते बघ. वरती पण बसायला आहे ते बघा. चला या. चला एकदम मस्त व्यवस्थित वाटतं. आम्ही इथे आता भजी जिरवतोय. म्हणजे कसं व्हेज नॉन व्हेज खाता येईल का? काय बोलते? बरोबर ना? एकदम मस्त वाटलं. रिलॅक्स करण्यासाठी छान आहे ना, शांत बसायचं. म्हणजे जे काय आहे ते ह्या सर्कलमध्येच आहे, ह्याच्या बाहेर काय नाही. म्हणजे तुम्ही इथे येऊन बोलाल की आम्हाला हे पॉईंट बघायचे आहेत, बाहेर फिरायचं असं काय नाही आहे. म्हणजे जे काय आहे ते या सर्कलमध्ये. तर तिथे बाहेर निसर्ग बघायचा बाहेर मग. आणि झुला पण किती मस्त आहे बघा. एका साईडला वाकला, त्या साईडला म्हणजे त्या साईडला जास्त भजी खाल्लेली वाटतं. नाही ना, आमची आई कमी खाते, हेल्थ कॉन्शियस आहे. बरोबर ना? येस. आता कसं डायटिंग करायचं आपल्याला, स्लिम ट्रिम राहायचं, व्यवस्थित राहायचं. नाही जास्त काय खात नाही तेलकट वगैरे. येस. व्हेजिटेरियन सगळं